हॅलो. हॅलो, नमस्कार. खय लागलो हा फोन? तुम्ही लावलात ना? तुम्हालाच माहित नाही का कुठे लागलाय तो? असो, मालवणी गजाली बँकेत लागलाय फोन. बोला, मी तुमची काय मदत करू शकतो? अहो माका तर ना लोन होया होता गावात काय? अहो त्यासाठी तर आम्ही बसलोय. तुम्हाला ना मी लोन बद्दलची सगळी माहिती देतो. अहो अहो ऐका तरी अहो वाय. तुम्ही ऐका हो. आमची बँक ना आकर्षक असा व्याज दरावर झटपट लोन देते. तुम्ही लोन हव्या असा म्हटला की मिळालंच म्हणून समजायचं. अहो ह्या काय तर भारी आव तुमचा. आता मी म्हणते हा माका लोन होया नाही मग गावा काय. अहो ती बोलायची पद्धत आहे. त्याआधी ना तुम्हाला काही डॉक्युमेंट सबमिट करावे लागणार. तुम्ही ना एक काम करा. तुम्ही ना तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, रेशन कार्ड आणि जी काही तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत ते घेऊन बँकेत या. 2 मिनिटात काम करून देतो बघा. सगळी तर माझ्याकडे काय तर वक्तृत्व स्पर्धेचा सर्टिफिकेट काय घेऊन येऊ? हो ते सर्टिफिकेट घाला बैलाच्या. ओ काय? अहो गवता दो. आमच्याकडे पण बैल नाही हा, गाय हा. त्याचं काय काम असतं काय थैसं? अहो ती कशाला हवे? आणि एक काम करा, तुमच्याकडे आहेत ना ती सगळी सर्टिफिकेट घेऊन या. बघूया मग काय ते. आणि ऐका, आमच्याकडे ना पर्सनल लोन, एज्युकेशनल लोन आणि कार लोन, हाऊस लोन अशी भरपूर प्रकारची आहे. आणि हो हे तर सोडाच, तुमच्याकडे जर भरपूर प्रमाणात सोनं असेल तर त्यावर पण लोन देते आमची बँक. काय सांगतात? खराच आमच्याकडे सोना हा पण त्या आमचा मांजार का घाण ठेवून लोन देतात ना तर काय तर हो तिला कसं गहाण ठेवणार? बाय द वे, तुम्हाला कशासाठी हवंय लोन? ना तर काय आला माहिता वाईट जरा जाऊचा होता कुडाळा पण गाडीत पेट्रोल ना आणि खिशात पैसो ना म्हटलं वाईट जरा लोन काढूचा आणि गाडीची टाकी फुल करून घेऊची. पेट्रोल वाईट महाग झाला ना. साड्या ठेव फोन, ठेव फोन. अहो पण त्या काय तर लोन पास करतात मग तेवढा. फोन ठेवा नाहीतर थडे होऊन कपाळ फोडतलोय. अरे तुमका मालवणी येता वाटता. खयचे हो तुम्ही? हॅलो हॅलो. ठेवल्यान वाटता वासाड्यान फोन. हो मी काय चुकीचा बोललो? महाराज दुसऱ्या बँकेत फोन लागते. हॅलो हॅलो.